नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। समस्त वीक्षकांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन 2022 या वर्षाची शुभेच्छा। हे वर्ष सगळ्यांक सुख समृद्धीचे वचो हीच प्रार्थना। आपल्या आयचे मुख्य खबरो। पालक मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी वर्धनी उत्सवा निमित्तान श्री ईश्वर देवस्थानाक दिली भेट। पोलीस कारवाईत गांजा विक्री करतल्याक गांजा आणि वाहना सकट अटक। गणेशगुडी जोयडा मार्गार वाहनाक धडक दिल्ल्यान गवेरड्याले मरण। एमएलसी फंडातल्यान रामनगर आरोग्य केंद्राक रुग्णवाहिका एसएल घोटणेकर हेमगेल्या हातीन लोकार्पण। 108 वाहनातच महिलेन दिलो बालकाक जन्म। आतपळ्या सविस्तर खबरो। उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री श्री हेब्बार हेमी वर्धनी उत्सवा निमित्तान शिर्सीच्या श्री ईश्वर देवस्थानाक भेट। शिर्सी। उत्तर कन्नड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी शिर्सी तालुक्याच्या उंचळी ग्रामपंचायत व्याप्तीच्या कब्बे ग्रामाच्या श्री ईश्वर देवस्थानाक वर्धनी उत्सवा निमित्तान विविध कार्यक्रमा भेट देऊन विशेष पूजा करून गावच्या समस्त जनतेच्या सुख समृद्धीची प्रार्थना केली। या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि पक्षाचे विविध स्तरावेले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ हजर आशिले। पोलिसाला कारवाईत गांजा आणि ते हुरूक वापरिली बाईक पोलिसांनी केली जप्त। शिर्सी। शिर्सी तालुक्यातल्या ग्रामीण भागात मारुती देवस्थानच्या लागी पोलिसाला कारवाईत गांजा आणि ते हुरूक वापरिली बाईक पोलिसांनी जप्त केली। दासन कुपचान उसरी मार्गाच्या गांजा घेऊन उतरला गेले। अभिषेक हेगडे, मंजुनाथ माने हेमगेलकरच्या 136 ग्रामाचा गांजा, ह्याची किंमत 4000 रुपये, नगद 1280 रुपये आणि त्यांच्या वापरिली 50000 किमतीची बाईक पोलिसांनी जप्त केली। हे प्रकरण शिर्सी ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाला। नरसिंह मार्केट कारवार। तुमका गरज आशिल्या देवकार्याक आणि मंगलकार्याक लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळीपानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितळेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापानां, तोरण, बाशिंग, गायीचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंचा भागाभागात घराकडे पाहुची व्यवस्था जिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट कॅनरा बँकेचा तळमधलो रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। एकशे आठ वाहनातच महिलेन दिलो बालकाक जन्म। गोकर्ण। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या गोकर्णालागी दुब्बन ससी हिंगाची जया चेतन जाधव या महिलेक प्रसव वेदना सुरू जातरेत 108 एम्बुलन्स वाहनाचेर कुमटा सरकारी आस्पत्रेत दाखल करू वयताना वाटेत मध्येच चल भुरग्या तेमी जन्म दिलो। 108 वाहनाची EMT परिचारिका प्रीती आणि एम्बुलन्स चालक देवानंद नायक हेमी या महिलेक यशस्वी बाळंतपण केले। बाळ बाळंतीन दोघी सुखरूप असात असे कळला। MLC फंडातल्यान आरोग्य केंद्राक रुग्णवाहिका SL घोटणेकर हेमगेल हातीन लोकार्पण। जोयडा। विधान परिषद सदस्यांच्या काळात आरोग्य, शिक्षण व पायाभूत सुविधाकडे लक्ष देते असत। जोयडा तालुक्याच्या विकासासाठी हजी पुढे बी प्रामाणिकपणान प्रयत्न करतले असे विधान परिषद सदस्य SL घोटणेकर हेमी सांगले। रामनगर हिंगा सरकारी आरोग्य केंद्राक प्रवेशारुद्धी योजनेतल्यान रुग्णवाहिका दिली। त्या वेळार घोटणेकर हेमी उद्घाटना वेळार उलयले। आरोग्य विभागान ही रुग्णवाहिका लोकाला सेवेसाठी उपयोग करचे, जेणेकरून लोकांपर्यंत योग्य पद्धतीने आरोग्य सेवा पावची। आरोग्य सेवा दिवच्यासाठी दिल्ल्या रुग्णवाहिका चालक ना जाऊन पण रोवतात, ताका लागून कंत्राट पद्धतीन चालकाली नेमणूक करची असे SL घोटणेकर हेमी सांगले। ह्या वेळार माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, माजी तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जर, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विनोद देसाई, काँग्रेस नेते गुरुनाथ कामत, संदीप राणे, प्रकाश बबलेश्वर, यड जाधव व आरोग्य विभागाचे अधिकारी, पंचायत अधिकारी, सदस्य उपस्थित आशिले। ॲम्ब्युलन्सद आवश्यकते भाळ इत अदन मनगंडो नानो यादे परिस्थितीळग इल्ली ಒಂದು ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಕೊಡಬೇಕು
ಇಲ್ಲಿ ಜನರಿಗೆ ಸಹಾಯ ಆಗಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಜನರು ಆಶ್ರಯ ಸಿಗ್ತಾರೆ, ಅವರಿಗೆ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿ ಇರುವುದಿಲ್ಲ, ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ನೂ ಸಹ ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸದ ಅವಶ್ಯಕತೆ ಭಾಳ ಇದೆ COVID-19ರಲ್ಲಿ. कारवारच्या चित्ताकुला ग्राम पंचायत मार्फत ग्राम पंचायत व्याप्तीच्या सार्वजनिक कळवणी. तुमतुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून ओल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्राम पंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो होडची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारीकरण योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्राम पंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो, सार्वजनिकांक हेजो लाभ घेवचो आणि ग्राम पंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्राम पंचायत कार्यालयात संपर्क करचो असे चित्ताकुला ग्राम पंचायती मार्फत सार्वजनिकांक कळेला. गणेशगुडी जोयडा मार्गार वाहनान धडक दिल्ल्यान गवे रेड्याले मरण. जोयडा जोयडा गणेशगुडी या मार्गार बापोली ते चापोली या दरम्यान रस्त पार करच्या एक गवे रेड्याक रस्त्यान वयच्या वाहनान धडक दिल्ल्यान त्या गवे रेड्याक तकलेक गंभीर दुखापत जाल्ल्यान शुक्रवाराक सकाळी त्या गवे रेड्याक मरण येयले. ब्रेस्तारा रात्रीन उळवी वयच्या वाहनान रस्त पार करताना गवे रेड्याक धडक दिल्ल्यान तेगेल तकलेक मार लागिलो. ही खबर वन अधिकाऱ्याक कळतात तेमी ताबडतोब घटनास्थळार तालुका अधिकारी डॉक्टर प्रदीप एम कहाडन उपचार सुरू केले, पण औषधाचो उपयोग जायन जावन गवे रेड्यान अखेरचो श्वास घेतलो. नंतर त्या गवे रेड्याची मरणोत्तर परीक्षा करून तिंच्या जंगलात अंतिम संस्कार केलो. या वेळार सहायक वन अधिकारी SS लिंगाणी आणि अन्य अधिकारी हजर आशिले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसर नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.